नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल दाल खिचडी। चला तर मग साहित्य पाहूया। 250 ग्रॅम कणी तांदूळ, 125 ग्रॅम तूर डाळ, 50 ग्रॅम मूग डाळ। तुम्ही अजून काही डाळी ॲड करू शकता, हरभरा डाळ आणि मसूर डाळ। डाळ आणि तांदूळ वेगळे वेगळे धुवून तासभर भिजत ठेवूया। 1 तास झालेला आहे। आता आपण डाळ शिजत घालूया। फोडणीसाठी थोडे जिरे, अद्रक कट करून घेतलेला आहे। गॅसवर कुकर गरम करत ठेवलेला आहे। 1 चमचा तूप, आता आपण डाळ टाकूया। पाव चमचा हळद, डाळ शिजायला फक्त 1-1.5 ग्लासच पाणी टाकायचे, कारण मग डाळ शिजताना अशी शिट्ट्या त्यानं फसफस होतं म्हणून। कुकरला 3 शिट्ट्या घेऊयात। आता आपली डाळ शिजलेली आहे। आता आपण डाळीला फोडणी देऊयात। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 टोमॅटो, 1 कांदा, 2 हिरव्या मिरच्या, लसूण बारीक कट केलेला, अद्रक बारीक कट केलेली, 1 लाल मिरची सुकी, कसुरी मेथी, कोथिंबीर, धने पावडर 1 चमचा, काश्मीरी लाल मिर्च पावडर अर्धा चमचा, पाव चमचा हळद, गरम मसाला, कस्तुरी मेथी भाजून त्याची पावडर करून घेतलेली आहे। हे आमचूर पावडर आहे आणि अर्धा लिंबू। आता आपला पॅन चांगला गरम झालेला आहे। 1 चमचा तूप टाकूया। तूप चांगले गरम झाले की लगेच आपण जिरे टाकूया। जिरे चांगले फुलले की लगेच कांदा टाकूया। दोन हिरव्या मिरच्या कट केलेल्या, 1 चमचा लसूण बारीक कट करून घेतलेला, 1 चमचा अद्रक कट करून घेतलेली बारीक। आपला कांदा फक्त मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे आपल्याला। आता आपण टोमॅटो टाकूया। सुकी मिरची 1, कस्तुरी मेथी, टोमॅटो मऊ होण्यासाठी मीठ। आता टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेऊया। आता आपले टोमॅटो चांगले मऊ झालेले आहेत। गॅस आपण बारीक करू आणि पावडर मसाले टाकूया। मसाले करपू नयेत म्हणून थोडं पाणी। मोठ्या गॅसवरच करायचं हे सगळं, रेस्टॉरंट सारखा फ्लेवर येण्यासाठी। आपले मसाले चांगले भाजलेले आहेत। घरामध्ये सगळीकडे छान सुगंध पसरलेला आहे। आता आपण शिजवलेली डाळ टाकूया। एक तासापूर्वी जे आपण तांदूळ भिजवले होते त्या कुकरमध्ये साध्या पद्धतीने शिजून घेतलेले आहे, ते आता आपण डाळीमध्ये टाकूया। आता हे सगळे एकजीव करूया। चवीपुरते मीठ, मंद आचेवरती आपली डाळ खिचडी 10 मिनिटं शिजवून घेऊयात। थोडी कोथिंबीर टाकूया।
मंद आचेवरती आपली डाळ खिचडी 10 मिनिटं शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण चेक करूयात. आता आपली दाल खिचडी तयार आहे. आता आपण रेस्टॉरंट स्टाईल एक तडका देऊया. आता आपण तडका देऊया. 2 चमचे तूप, थोडेसे जिरे, हिंग. गॅस बंद.